पुण्यवंत व्हाल त्यांच्या तुम्ही चरणाशी राहा. मोरीबा म्हणतात चांगल्या गोष्टी देऊन जाणार लक्षात घ्या, पण झोबी झोबी आज होणारच निश्चितपणे. हा शब्द आहे माझा या गावामध्ये येऊन. पुण्यवंत व्हाल त्यांच्या तुम्ही चरणाशी राहा. तिथेच तुम्ही काशी पंढरी पहा. त्यांच्या सुख दुःखात तुम्ही एक व्हा. आणि तीर्थक्षेत्र तिथेच मिळेल सर्व. कारण आपल्या आई वडिलांच्या चरणाशी राहा. जगी थोर दैवत आई वडिलांचं त्यांची सेवा करणं हे आपलं भाग्यच आहे. म्हणून या लक्ष्मीच्या कपाळी सौभाग्याचं देणं आणि आई वडिलांचे गीत गाणं हे शाही संदीपाचं अंत्य कर्तव्य आहे. माझ्या मित्रांना लहान बाळांना ज्याने आपला जन्म दिला ती आपली माता म्हणजे आई. आईने जन्म दिला, वडिलांनी वाढवलं, पण आजकाल त्या आई वडिलांची सेवा पण करत नाही. बाळा अरे उपाशी ती पोटी राहिली वेड्या तुझ्यासाठी. तुला जेवायला दिलं, खायला दिलं, पण शेवटी माझी आई त्या लेकरासाठी पाणी पिऊन निजायची. का निजायची ते माझा बाळ त्यांना घरामध्ये. उपाशी ती पोटी राहिली बाळा वेड्या तुझ्यासाठी. पाणी पिऊन निजली तुला मोठं करण्यासाठी. मग संभाळ केला रे तुझा बाळा, संभाळ केला रे तुझा. अरे त्या देवा आधी आई बापाची कर तुझा.
म्हणून काय म्हणतो ऐका, बालपणी केले तुझे बाळाची विरार, जपले तुझारे बाळा जीवाचा पल्हार. जीवाच्या पाल्याड जपले, जीवाच्या पाल्याड, जीवाच्या पाल्याड जपले, जीवाच्या पाल्याड, जोडून दिल्या नाही त्या इजा, त्या जीवाची आई बापाची कर तुझा, त्या जीवाची आई बापाची कर तुझा. बघा त्या आई वडिलांनी त्या बाळाचं लग्न लावून दिलेलं आहे. बाळ लहानाचा होता झाला, घरामध्ये सून आली. आई म्हणते, बाळा ती सून आहे ती माझी लेक आहे, परंतु माझं वय झालं, परंतु मला त्या आश्रमामध्ये पाठवू नकोस. बाप नाहीये, मी एकटी कोणती एक आहे. पण ती आई म्हणते, घरामध्ये सून आहे की माझी मुलगी समजून तिचं ती काही तुला सांगेल. तिकडचं ते भांड्याला भांडा लागतो, लक्षात घ्या. ही सत्य परिस्थिती आहे. घरामध्ये सून आली, भांड्याला भांडा लागतो. आणि म्हणून ती आई म्हणते बाळाला, तिचं ऐकून मला त्या आश्रमामध्ये पाठवू नकोस. म्हणून काय म्हणतो ऐका, घरात असेल लाडाची आई, भलतेच सांगेल तुझ्या आईची गाणी. सांगेल काणी तुझ्या, सांगेल काणी, सांगेल काणी तुझ्या, सांगेल काणी, देऊ नको मला ही सदा. त्या जीवाची आई बापाची कर तुझा, त्या जीवाची आई बापाची कर तुझा. उपाशी ती पोटी नाही वेळा तुझं साव, पाणी पिऊन निघाली मोठं करण्याचा. संभाळ केला रे तुझा, त्या देवाची आई बाबाची कर तुझा, त्या देवाची आई बाबाची कर तुझा. त्या देवाची बाळा आई बापाची कर तुझा. श्री गजानन बोल गावदेवी बोल शक्ती, अखंड सदनाल घराण्याचा गुरु शिवशाही विठोबा महादेयांचा. श्री साकादेवी कला पदक पेंढरे वाड्यांचा.